हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 12वा अध्याय. आजच्या अध्यायाचं नाव आहे भक्ती सेवा. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग अध्यायाला सुरुवात करूया. काय झालं? हा एक सगळ्यांनी माईक कडे लक्ष द्या, नाहीतर मग सगळ्यांना म्यूट करायची वेळ येते. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 12वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे भक्ती सेवा. तर आपण रोजप्रमाणे श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि त्याच्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपण ही ऑनलाईन भगवद्गीता खूप उत्तम पद्धतीने शिकत आहोत, कुठल्याही अडथळ्याशिवाय. ही आपली 38वी सक्सेसफुल बॅच होत आहे. आजचा आपला 12वा अध्याय, 12वा दिवस. आणि इथे आपल्या समोर सगळ्यांना दिसत आहे श्रीनाथजी, जे माधवेंद्र पुरींची जी आपण एक गोष्ट ऐकली होती, तर हीच ती जी मूर्ती आहे ज्यांना स्वप्नात दिसली होती, त्यांना साथ घालत होती आणि नंतर त्यांनी त्या मंदिराचा आपण म्हणू शकतो की तिथे त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तर आता आपण त्यांनाही वंदन करूया आणि पुढे जाऊया. तर हरे कृष्ण. तर मला आता कोण सांगेल की आपण तुम्ही हँड रेस करा, कारण सगळ्यांना म्यूट केलेला आहे. तर कालच्या अध्यायामध्ये आपण काय शिकलो, काय पाहिलं कालच्या अध्यायात? मैथिली माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा बोला माताजी. माताजी माईक जवळ घ्या. हा
कालच्या अध्यायामध्ये आपण हे बघितलं की अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णाला म्हटलं की आपण आपली सर्व काही आपण जे सांगत आहात ते मला बघायची इच्छा आहे, आपलं रूप बघायची इच्छा आहे. आणि तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनांना एक दिव्य दृष्टी आधी दिली, कारण ते म्हणाले हे बघू शकणार नाहीस तू असं म्हणून. आणि मग त्यांनी आपलं विश्वरूप दर्शन जे आहे ते अर्जुनाला दाखवलेलं आहे. आणि ते इतकं म्हणजे अचंबित करणारं होतं की अर्जुनाला म्हणजे खूपच आश्चर्यचकित तो झाला. आणि म्हणजे त्याला समजत नव्हतं की कशा प्रकारे आपण हे म्हणजे बघतोय, काय करतोय वगैरे. तर त्याच्यामध्ये म्हणजे एक तर अतिशय मोहक असं पण होतं ते, तितकंच भयावह पण होतं. आणि ते म्हणजे कोणीही असं सहज बघू शकणार नाही अशा प्रकारचं ते विश्वरूप दर्शन दाखवलेलं आहे त्यांनी त्याच्यामध्ये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, खूप छान. माताजीने अगदी काय म्हणताय व्यवस्थित कालच्या अध्यायाचं वर्णन केलेलं आहे. इथे मला चॅट बॉक्स मध्ये सुद्धा उत्तरं आलेली आहेत की काल आपण विश्वरूप दर्शन, विराट रूप दर्शन असं आपण काल कुठेतरी पाहिलं की भगवंतांनी आपण जो भक्ती अध्याय भक्ती योग जो आहे अध्याय नंबर 7 पासून सुरू केलेला, तर त्याची आपण काय म्हणू शकतो, कालचा अध्याय म्हणजे त्या भक्ती योगाचा एखादा कळस असल्यासारखं भगवंतांचं विराट रूप दर्शन. आणि तो अध्याय शिकत असताना किंवा आपण तो नुसता वाचला तरी तरी आपल्याला आपल्याला स्वतःलाच खूप छान वाटतं की भगवंतांची जी व्याप्ती आहे, जिचा आपण विचारही करू शकत नाही. आपल्या कल्पनेच्या पलीकडे जी व्याप्ती आहे, जे चराचरात वसलेले आहे, जे असं आपण म्हणतो, तर त्याचं कुठेतरी शाब्दिक रूपामध्ये त्याचं वर्णन आपल्याला 11व्या अध्यायामध्ये मिळतं. आणि त्याची आपल्याला काय म्हणू शकतो आपण, म्हणजे आपण त्या कल्पनेचा विस्तारही करू शकत नाही. पण आपल्याला पुसटशी अशी कल्पना येऊन जाते जेव्हा आपण तो 11वा अध्याय वाचतो. एवढं एवढं ते असं विराट आणि वैश्विक स्वरूप जे होतं ते एवढं अचंबित करणारं आणि एवढं महाकाय असं ते रूप होतं. आणि त्या रूपामध्ये कारण की सर्व सृष्टी त्याच्यात सामावलेली होती. सर्व देवदेवता, सर्व ऋषीमुनी सगळेच सामावलेले असल्यामुळे त्या रूपामध्ये आणखीन एक गोष्ट होती, ती म्हणजे की अ, ते जे भयावह रूप जे होतं, जे अर्जुनांना ज्याच्यामुळे भीती वाटली, तर त्याचं उत्तर भगवंतांनीच दिलेलं आहे की कालोस्मी, मीच काळ आहे, मीच संहारक असा आहे. म्हणजे जर आपण की भगवंतांचं जे मोहक असं रूप आहे, की जे सृष्टीची निर्मिती करणारं जे रूप आहे, तर सृष्टीचा लय करणारं रूप सुद्धा त्यांच्यामध्येच आहे आणि त्याचं सुद्धा दर्शन त्या विश्वरूपामध्ये झालं. तसंच आपले जसा जन्म आणि मृत्यू हे भगवंताच्या हातात आहे. त्यामुळे जन्म सुद्धा असे जो जन्म होतो आहे, तर जसे नदीचा प्रवाह आहे, तसे भगवंताच्या मुखातून अनेक जीव बाहेर येत आहेत. तसेच जसा आपला मृत्यू होतो, तसे अनेक जीव भगवंतांच्या मुखामध्ये सुद्धा जात आहेत. आणि त्याच जे मुखामध्ये जात आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांना या कुरुक्षेत्रावर रणांगणावर असलेलं पांडवांव्यतिरिक्त सर्व सैन्य म्हणजे अगदी शत्रू पक्षातील कौरव बाजूच्या बाजूचे रथी महारथी, पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्यांपासून सर्व दिसत होते. तर आणि म्हणून अर्जुनाला प्रश्न पडला होता. तेव्हा भगवंत म्हणत आहेत, हे माझंच नियोजन आहे आणि त्यामुळे तू युद्ध कर आणि यांचा तू संहार कर. आणि तू फक्त एक निमित्त मात्र आहेस. ही योजना आधीच ठरलेली आहे. आणि कुठेतरी डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे जसं भगवंत हे अर्जुनाला सांगत आहेत, तसंच ही गोष्ट अर्जुना करवी आपल्यालाही कुठेतरी सांगत आहेत, की कुठलीही घटना असेल, मग चांगली असेल किंवा वाईट असेल, तर ती ती योजना आधीच भगवंतांनीच ठरवलेली आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत आणि निमित्त मात्र म्हणून जर ती आनंददायी घटना असेल, तर त्याचा आनंद घ्यायचा आणि भगवंताच्या आनंदासाठी आपण त्याच्यात उतरायचं. आणि जर कुठली घटना अशी असेल, की ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होणार आहे, दुःख होणार आहे, पण ती भगवंतांनीच ती घटना त्यांचंच नियोजन आहे आणि म्हणून त्या घटनेला सामोरं जायचं आणि भगवंतांनी आपली तिथं निवड केलेली आहे ते आणि म्हणून ते सामोरं जायचं आणि त्याच्यातनंच आपण पार पडायचं किंवा त्याच्यातनंच बाहेर यायचं. आणि म्हणून अर्जुन त्याच्यासाठी आपण सक्षम व्हायचं, की मग ती आनंदाची घटना असेल किंवा ती दुःखाची घटना असेल. जसं इथे अर्जुनाला
त्यांना मोह झाला आहे आणि मोहाचा भ्रम झालेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी त्यांना दुःख झालं आहे. पण त्याचं नियोजन हे भगवंतांनीच केलं असल्यामुळे भगवंत त्यांना तयार करत आहेत आणि त्यांचा सुद्धा मोह कुठेतरी गळून पडला आहे. हे कालच पहिल्याच त्या श्लोकामध्ये अर्जुन भगवंताला सांगत आहेत, की माझा मोह गळून पडलेला आहे. आणि भगवंतांकडे विराट रूप दर्शनाची त्यांनी प्रार्थना केली आणि भगवंताने ती प्रार्थना स्वीकारली सुद्धा. मग आता विराट रूप दर्शन त्यांचं संपुष्टात आल्यानंतर भगवंतांनी त्यांचं विराट रूप दर्शन दाखवलं. त्याच्यानंतर त्यांचं पुरुषोत्तम भगवान जे आहे, पुरुषोत्तम रूप जे आहे, चतुर्भुज रूप जे आहे, ते फक्त आणि फक्त त्यांच्या जे अनेक वर्ष तपश्चर्या करून सुद्धा खूप कठीण पद्धतीने तपश्चर्या करून सुद्धा ज्यांना बघणं कठीण आहे, अशा भक्ती योगामधल्या असलेल्या भक्तांसाठी ते भगवंत दर्शन देतात किंवा तर ते अगदी सहज पद्धतीने त्यांनी त्या अर्जुनालाही ते दर्शन घडवलं आणि नंतर परत ते आपल्या द्विभुज रूपात आले. आणि मग आता अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे आणि मग त्याच प्रश्नांवर काय प्रश्न आहेत आणि काय उत्तरं आहेत ते आपण आजच्या भागात बघूया. मग आता आजच्या भागात आपण बघणार आहोत अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती, भक्तीचे प्रगतिशील टप्पे आणि कृष्णाला प्रिय असलेले गुण. आपण आता पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां ते योगवित्तमाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात, ते अव्यक्त आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे अर्जुनाला प्रश्न पडला आहे आणि ते विचारत आहेत की भक्ती सेवेमध्ये आहेत की जे तुमची भक्ती करू इच्छिता आहेत किंवा करता आहेत, तर त्यांच्यासाठी योग्य काय आहे, तुमचं व्यक्त स्वरूप की तुमचं अव्यक्त स्वरूप, म्हणजे सगुण रूप भगवंताचं की निर्गुण रूप, असा कुठेतरी अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे. आता आपल्याला हा प्रश्न असेल की नाही की आत्ताच तर भगवंतांचं विराट रूप दर्शन पाहिलं, पुरुषोत्तम भगवान रूप पाहिलं आणि मग भगवंताच्या अशी का अर्जुनाला प्रश्न पडला की ह्या अव्यक्त रूपाची त्यांची पूजा करायची का व्यक्त स्वरूपाची पूजा करायची. तर इथे कुठेतरी प्रभुपाद त्यांच्या ते सांगतात किंवा ते एक्सप्लेन करतात की त्यांच्या तात्पर्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की अर्जुनांना तर पूर्ण विश्वास आहे, पण कुठेतरी पुन्हा एकदा ते भगवंताच्याच मुखातून पुन्हा एकदा त्याचा शिक्कामोर्तब झाला पाहिजे किंवा त्यांच्याच तोंडातून त्यांनी ते व्हॅलिडेट केलं पाहिजे. आपण म्हणतो ना की शुड कम फ्रॉम हॉर्सेस माउथ, तसं त्या पद्धतीने कुठेतरी की ते भगवंतांनीच एकदा सांगू दे आणि कन्फर्म करू दे. आणि म्हणून पुन्हा एकदा तो प्रश्न अर्जुनांनी काहीतरी विचारला आहे आणि की भगवंतांकडनंच परत एकदा याचं उत्तर आपण बघूया किंवा त्यांनीच ते शिक्कामोर्तब करू दे, असं म्हणून असं इथे प्रभुपाद सांगतात की आणि म्हणून जाणू की हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे आणि त्याच्यावर भगवंत काय उत्तर देत आहेत आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, ज्यांचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत उत्तर देत आहेत की जे माझ्या वैयक्तिक स्वरूपावर म्हणजे माझ्या सगुण रूपावर जे पूजा करता आहेत, श्रद्धेने माझी पूजा करता आहेत, त्यांना मी परिपूर्ण मानतो. आता आपल्यामध्ये बघा की आपण मूर्ती पूजा म्हणजे भगवंताच्या सगुण रूपाची पूजा करतो. जेव्हा आपण कुठल्याही मंदिरात किंवा इव्हन आपल्या घरात सुद्धा छोटी भगवंताची मूर्ती असते, कोणी त्यांना गोपाळ कृष्ण म्हणतं, कोणी त्यांना लड्डू गोपाल म्हणतं, म्हणजे वेगवेगळ्या नावांनी आपण त्यांना हाक मारतो.
आणि त्यांची एक छोटीशी मूर्ती असते किंवा आपण जेव्हा मंदिरात जातो, तुम्ही इस्कॉनच्या मंदिरात गेला असाल, तर त्या मूर्तीची किती सुबकतेने पूजा केलेली असते. मुळात ती मूर्ती, बऱ्याच जणांचा असा विश्वास असतो की अरे ही तर दगडाची मूर्ती आहे. पण जी जरी दगडात घडवलेली मूर्ती असली तरी हरे कृष्णा. अं, ती जरी दगडात घडवलेली मूर्ती असली तरी सुद्धा जेव्हा आपण ती मूर्ती मंदिरात आणतो, पहिल्यांदा त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होते आणि मग त्याच्यानंतर पूजा विधी आणि सगळं सुरू होतं. हो की नाही? आपण बऱ्याच आता आपण वेल एस्टॅब्लिश मंदिरं पाहिलेली आहेत, पण बऱ्याच ठिकाणी जेव्हा नवीन मंदिर असतं, पहिल्यांदा मंदिर येतं किंवा एवढंच कशाला, आपल्याकडे जेव्हा 5 दिवसाचे गणपती बसतात, तेव्हा सुद्धा पहिल्या दिवशी आपण त्या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करतो आणि त्या मूर्तीला मूर्तीमध्ये आपण प्राण जे आहे ते प्राणप्रतिष्ठापना करायचं म्हणजे काय, की जी मूर्ती जी मातीची बनवलेली आहे त्याच्यामध्ये त्या मूर्तीमध्ये मूर्तित्व, देवत्व आणणं. हो की नाही? मग तसंच इथे सुद्धा जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो, त्या मूर्तीची, त्या दगडी मूर्तीची, दगडामध्ये घडवलेल्या मूर्तीची सुद्धा प्राणप्रतिष्ठापना झालेली असते. त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा देवत्व असतं, भगवंताचा त्याच्यामध्ये वास आहे. आणि ते एकदाच होतं का नाही, तर रोज सप्त नद्यांचं पाणी असतं, त्याचं स्नानादी कर्म असतात, विविध मंत्रोच्चारण तेव्हा होत असतं. त्याच्यानंतर आपण चंदनाचा लेप लावतो, वेगवेगळे गंध, वेगवेगळे पुष्प, त्याच्यानंतर निरनिराळी अशी डिझायनर अशी वस्त्र असतात, रंगीत रंगीत वस्त्र असतात आणि गळ्यामध्ये वगैरे सुशोभित अशा वेगवेगळ्या माळा असतात, फुलांच्या माळा असतात, मोत्यांच्या माळा असतात, हातामध्ये, पायामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या आभूषणांनी आपण ती अजून किती छान सजवू, अजून किती छान सजवू. अशा पद्धतीने गंधलेपन, पुष्पांचं ज्या हार असतील, आभूषणं असतील, मोत्यांची जी आभूषणं असतील, डोक्यावरचा मुकुट असेल, की वेगवेगळ्या पद्धतीने आपण ती मूर्ती इतकी सुबकतेने सजवतो आणि ह्या सगळ्यामध्ये त्याच्यामध्ये आपण काही चुकू तर नाही ना, म्हणून ते व्यवस्थित बसावं किंवा जे बसवलेलं आहे ते पडू नये म्हणून ज्या मनोभावे, ज्या श्रद्धेने आपण ते सगळं करतो आणि एकीकडे मंत्रोच्चारण सुरू आहे, त्यामुळे त्याला देवत्व प्राप्त झालंच आहे. त्याच्यामध्ये देवत्व आहेच आणि त्याच्यामध्ये भगवंताचा वास आहेच. आणि म्हणून भगवंत म्हणतात, की व्यक्तिपूजेपेक्षा म्हणजे भगवंताचे जे सगुण रूप जे आहे, त्यामध्ये जो मग्न असतो, जो परिपूर्ण असतो आणि हे सगळं करताना मग मनात वेगळा कुठलाही विचार नसतो ना, की मी किती अजून छान पद्धतीने सजवू, किती अजून हे करू. मी तुम्हाला आता आपण हे मूर्तीचं जेव्हा हे तुम्हाला डोळ्यासमोर येतंय, तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर, कारण की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आणि महाराष्ट्रात तर बसतो आणि म्हणून मी तुम्हाला उदाहरण देते, जेव्हा आपल्याकडे 5 दिवस गणपती बसतात, ती सकाळची जी पूजा, तिची जी लगबग, तिचं ते सगळं आपल्या घरी जे असतं, ते वातावरण असतं आणि जो पूजा करत असतो किंवा त्याच्या बाजूला जी व्यक्ती उभी असते, घरातल्या स्त्रिया वगैरे ताटामध्ये सगळं असं घातलेलं असतं आणि किती आपण दुसरा कुठला विचार मनात येतो का नाही. मी फक्त कसं सुबकतेने आणि छान पद्धतीने म्हणू आणि दुसरीकडे मंत्रोच्चारण सुरू आहे. हो की नाही? तर हे जे आहे, की याच्यामुळे भगवंत म्हणतात, असा जो भक्त आहे, जो मनोभावे माझ्या सेवेमध्ये लीन आहे, मनात कुठलेही विचार नाही आहेत, असा भक्त जो आहे किंवा अशी जी पूजा जी आहे, त्याला मी परिपूर्ण पूजा असं म्हणतो. कालच मी तुम्हाला सांगितलं, की प्रभुपादांनी एकदा त्यांच्या प्रवचनात सांगितलं होतं, की आपण अ, आपलं जर मन अस्वस्थ असेल, तर आपण कुठल्याही मंदिरात जावं आणि भगवंताकडे बघत राहावं. त्यांच्या त्या सुबक अशा मूर्तीकडे बघत राहावं, त्या सगुण रूपाकडे बघत राहावं. म्हणजे आपलं मन शांत होतं, आपलं चित्त शांत होतं. आणि हे जेव्हा काल प्रभुपादांनी सांगितलं, त्याच्यावर पुढे जाऊन अजून एकदा नामनिष्ठ दास प्रभू एकदा त्यांच्या ते एकदा सांगत होते किंवा ते असं म्हणतात, की आपल्याला असं वाटतं, की आपण मंदिरात जातो आहे, पण आपण मंदिरात जात नाही. तो भगवंत आपल्याला कुठेतरी बोलवत असतो आणि म्हणून आपल्या मनात इच्छा होते, की चला आज मी ह्या मंदिरात जाऊन येते आणि त्याचं दर्शन घेते. त्याच्या इच्छेशिवाय काहीही घडत नाही. आणि म्हणून भगवंत सुद्धा इथे सांगत आहेत, की माझी जी उपासना आहे, जी दिव्य श्रद्धेने, जी मनोभावे जी करता आहे, जी सगुण रूपाची उपासना जी करता आहेत, तर तिला मी परिपूर्ण मानतो. आणि मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी, अचिंत्य,
अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे हे वाचताना किंवा हा अर्थ वाचताना या 2 श्लोकांचा आपल्याला कुठेतरी 6व्या अध्यायाची आठवण होते की नाही? ध्यान योगामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे, संपूर्ण इंद्रियांचा संयमन करा. माझ्या कुठल्याही मनात विचार आणू नका. आपलं मन असं स्थिर ठेवा, की एखाद्या दिव्याच्या वातीसारखं ते जराही हललं नाही पाहिजे. अचल असं राहिलं पाहिजे. मनात कुठलाही विचार नको. म्हणजे जे काही नियम होते, अष्टांग योगामधले जे 8 नियम होते, त्या पद्धतीने ते सगळे अंगीकारून त्याचं सगळ्यांचं इम्प्लिमेंटेशन करून आपल्याला त्या भगवंताच्या आपल्याला त्या काय म्हणू शकतो त्यांच्या त्या ब्रह्मन स्वरूपावर किंवा एक प्रकाशाचा स्रोत म्हणूया किंवा त्याच्यावर आपल्याला कुठेतरी त्या अव्यक्त रूपावर आपल्याला धारणा धरायची आहे, उपासना करायची आहे. पण मग शेवटी काय होतं याच्यामध्ये आपण शोधतो आहे, की कुठे नेमकी मी कशावर कुठेतरी त्या प्रकाशाच्या त्या स्रोताकडे मी बघतो आहे आणि उपासना करतो आहे. पण याच्यात सर्वच यशस्वी होतात असं नाही. पण जरी एखादा यशस्वी झाला आणि तो पुढे गेला, तरी पुढे काय होत आहे? त्यांना त्यांच्यामध्ये अंतरंगामध्ये स्थित असलेला जो परमात्मा आहे, परमात्म्याचं त्यांना दर्शन होतं आहे. म्हणजे पुन्हा ते भगवंताकडे येऊनच पोहोचत आहेत, हो की नाही? मग तुम्ही डायरेक्ट रस्ता सोडून तुम्ही वळणावळणाच्या मार्गाने जरी गेलात, तरी शेवटी फायनल डेस्टिनेशन काय आहे? तुम्हाला भगवंताचंच दर्शन होणार आहे आणि म्हणून भगवंत असे म्हणतात, की तुम्ही ती जरी तुम्ही निर्गुण रूपाची जरी उपासना केली, निर्गुण रूपाची जरी पूजा करायची म्हटली, उपासना करायची म्हटली, तर तुम्हाला आधी ह्या सगळे नियम आहेत आणि ह्या सगळे नियम पाळून तुम्हाला पुढे जायचं आहे आणि जेव्हा तुम्ही पुढे जाल, तेव्हा तुम्हाला त्या भगवंताचा जे व्यक्ती स्वरूप आहे, जे सगुण रूप आहे, त्याचं दर्शन तुम्हाला होणार आहे आणि भगवंताची प्राप्ती होणार आहे आणि म्हणून इथे भगवंत म्हणतात, की तुम्ही शेवटी हेच होणार आहे. आणि मग पुढे म्हणतात, की ते उपासना करताना आपल्याला काय-काय आपल्याला बघावं लागणार आहे किंवा काय-काय आपल्याला त्रास होणार आहे, ते पण कुठेतरी एकीकडे सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हा. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमी अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण आत्ताच पाहिलं की नाही, आपण पहिल्याच श्लोकामध्ये दुसऱ्याच श्लोकामध्ये पाहिलं, की त्या मूर्ती पूजेला आपण किती सुंदर पद्धतीने सजवतो आहोत, सुबकतेने सजवतो आहे. एकीकडे आपण मंत्रोच्चारण करतो आहे आणि मी अजून कसं छान पद्धतीने सजवू शकू, की आज मी ही पूजा केली, उद्या अजून किती छान पद्धतीने आणि मग सतत तो विचार आणि त्या पद्धतीने आपण कारण समोर काहीतरी आहे. भगवंताचं समोर सगुण रूप आहे. त्यामुळे त्याला मी त्याचे चरण असे दिसतात, त्याचे बाहू असे आहेत, त्याच्या डोक्यावर ह्या साइजचा मुकुट बसेल आणि मग त्या विचारामध्ये त्याच्यामध्ये संलग्न त्याच पद्धतीच्या आपल्या कृती असतात किंवा त्याच पद्धतीने आपण ती भगवंताची उत्तम पद्धतीने पूजा अर्चा करू शकतो. पण जिथे अव्यक्त रूप आहे, तिथे निर्विशेष असं रूप आहे. एका शून्यामध्ये आपण त्याची धारणा कशी धरायची आणि ते धारणा धरणंच मुळात क्लेशदायक आहे. आपण एकीकडे असं बघतो आहे, की जिथे अ, काहीच नाही आहे. नुसतंच एक निर्विशेष असं रूप आहे किंवा एक प्रकाशाचा स्रोत आहे किंवा आहे हे. तर त्याच्यावर मन आसक्त कसं करायचं? आपलं हे जे मन जे आहे त्याचा वेग किती आपला आहे आपण पाहिलेलं आहे, की 9,00,000 मैल्स पर सेकंद एवढा वेग आहे. त्याला एकटवून त्याच्या फक्त त्या एखाद्या त्या प्रकाशाच्या स्रोताकडे किंवा एखाद्या बिंदूकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. म्हणजे हे किती कठीण आहे. दुष्कर इथे शब्द वापरलेला आहे, तर हे किती कठीण आहे आणि आपल्यासाठी ज्या सामान्य लोकांसाठी, देहधारी जीवांसाठी तर हे खूप जास्त कठीण आहे. कारण आपण ह्या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत. आपण ह्या इंद्रियांमध्ये अडकलेलो आहे, इंद्रिय विषयांमध्ये अडकलेलो आहोत. त्यामुळे ते सगळं बाजूला काढून त्या मोहातून बाहेर येऊन एखाद्या अशा शून्याकडे आपल्याला एखाद्या निर्विशेष अशा रूपामध्ये आपल्याला
धारणा धरणं किंवा त्याचं ध्यान करणं खूप जास्त क्लेशकारक आहे, खूप त्रासदायक आहे, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. आणि मग पुढे असं म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने माझी भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पण इथे पुन्हा भगवंत म्हणत आहेत की जे माझे पूजन करतात म्हणजे सगुण रूपाचं जे पूजन करत आहेत, आपली सर्व कर्म मला अर्पण करत आहेत अनन्य भावाने, अनन्य याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही, अशा भक्तिभावाने जेव्हा माझी अनन्य भक्तिभावाने जेव्हा माझी उपासना करता आहेत, माझ्या ठाई त्यांचं ज्यांचं मन स्थिर आहे की दुसरा कुठलाही विचार नाही, कुठलीही आसक्ती नाही, आसक्ती फक्त एकाचीच परमेश्वराची. आणि जे सतत 24/7 भगवंताची ह्या विचारांनी धारणा धरत आहेत, पूजा करत आहेत, तर भगवंत सांगत आहेत की त्यांना ह्या संसार रूपी सागरातनं मी निश्चितच त्यांचा त्वरित उद्धार करतो आहे. अशी कुठेतरी ग्वाही शाश्वती भगवंत देत आहेत. जो अनन्य भक्तिभावाने भक्ती करतो, माझी उपासना करतो. मग आता अनन्य भक्तिभाव काय आहे किंवा उपासना काय आहे हे आपण पुन्हा एकदा बघूया. हरे कृष्ण माताजी. मय्येव मन आधस्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्यावर म्हणजेच पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे इथे भगवंत सांगत आहेत की इथे आतापासून पुढचे भगवंत एक भक्तीचे वेगवेगळे प्रकार आपल्याला सांगत आहेत की तू माझी भक्ती कर. आता इथे काय सांगितलं त्यांनी की माझी भक्ती केली तर तुम्हाला नक्कीच मी या संसार रूपी सागरातून तुमचा त्वरित उद्धार करेन. कुठेतरी ही शाश्वती देत आहेत, ग्वाही देत आहेत. मग भक्ती कशी करायची तेही सांगत आहेत. नुसतं भक्ती करा नाही, तर मग भक्ती कशी करायची तेही सांगत आहेत. की असं नको व्हायला की आपल्याला प्रश्न पडायला पाहिजे कशी भक्ती करायची, कुठेतरी काहीतरी अर्धवट नको. म्हणून भगवंतांनी संपूर्ण ज्ञान ह्या भगवद्गीतेमध्ये दिलेलं आहे की बाबा माझी भक्ती केली तर तुझा उद्धार होईल. मग कशी भक्ती करायची, मग लगेच पुढे सांगतायत अनन्य भक्ती पहिला टप्पा. त्याच्यामध्ये म्हणत आहेत माझ्यावर म्हणजे भगवंताच्या पुरुषोत्तम भगवान या रूपावर जर संपूर्णपणे आपण मन स्थिर करून आपली बुद्धी गुंतवून म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रलोभनांच्या बाजूला सारून संपूर्ण अनासक्त होऊन, अनासक्त म्हणजे काय की कुठलीही आसक्ती मनात न ठेवता केवळ आणि केवळ आपण भगवंतालाच त्याचंच स्मरण करून त्याची आपण जेव्हा आराधना करतो आहे, उपासना करतो आहे, तर अशा पद्धतीने निश्चितच तू माझा शुद्ध असा भक्त होशील किंवा तू अनन्य भक्त ची ही स्टेज आहे असं आपण म्हणू शकतो. पण हे केव्हा शक्य आहे आणि याच्यासाठी आपण उदाहरण पाहिलेलं आहे. आता एक आई असते आणि तिला मुलगा झालेला, एक तिचं बाळ असतं बरोबर. तर आईसाठी मुलाचं नातं काय असतं, मग तो मुलगा लहान असला तर मग तो जेव्हा असं आपण आईला सांगतो का की बाई तुला मुलगा झालाय हा किंवा तुला मुलगी झाली आहे तर तू आता आई झाली आहेस, मग तुला हे करावं लागेल. तिला ते आपसूक येतं. मग तो मुलगा रात्री रात्री 2 वाजता जरी रडून उठला तरी आई त्याच्यासाठी उठते, त्याला काय हवं आहे, काय नको आहे ते बघते. तो मुलगा थोडा मोठा झाला, शाळेत जाऊ लागला, तर त्याला शाळेत सोडते, घ्यायला जाते. त्याला कुठल्या क्लासला घालायचं आहे का, त्याच्यासाठी त्याला काय आवडीचा पदार्थ आहे. मग तो कुठे शाळेत गेला, शाळेत नंतर कॉलेजला गेला, कॉलेजला गेल्यानंतर तो कुठे मोठा झाला, नोकरीला लागला. अगदी मुलाचं लग्न झालं, मुलांना मुलं जरी झाले, तेव्हा तो मुलगा घरी येतो, तेव्हा सुद्धा आई त्याचा आवडीचा कुठलातरी पदार्थ बनवते, की नाही आज माझा मुलगा घरी येतोय, त्याला हे खूप आवडतं. तर मला आधी हे बनव दे बरं, ही भाजी त्याला आवडते, हे गोड पदार्थ त्याला आवडतात.
म्हणजे ही भावना आहे. असं आईला कोणी सांगतं का बजावून, "नाही हां, तुला आता मुलगा झाला म्हणजे तुला आता त्याला शाळेत सोडायला गेलंच पाहिजे. आता तो 6 वर्षाचा झाला, 5 वर्षाचा झाला, त्याला शाळेत घालायला पाहिजे किंवा आता तो मोठा झाला, त्याला कॉलेजला घालायला पाहिजे का आता अजून मोठा झाला त्याचं हे" असं कोणीही सांगत नाही. आई हे आपसूक करत असते. ती त्या मुलासाठी आपसूक सगळं करत असते. त्याला काय हवंय, काय नको आहे, कुठल्या आवडीचे पदार्थ हवे आहेत. जर तिला येत नसेल तर ती शिकते आणि ते त्या पद्धतीने ती त्याला बनवते आणि देते. तिथं कुठलंही आणि मध्ये तिचा कुठला स्वार्थ आहे का? की असं आई विचार करते का जेव्हा मुलगा जन्माला येतो, आता मी याचा खूप छान सांभाळ करेन. मी आता छान सांभाळ केला तर माझ्या म्हातारपणी हा मला होईल. असं मनात तरी आईच्या मनात तरी विचार येतो का? नाही. तोच निस्वार्थी भाव, तीच तोच प्रेमभाव जो आईचा मुलाच्या प्रती आहे, तोच एका भक्ताचा जेव्हा भगवंताच्या प्रती होईल, की हा माझा भगवंत आहे आणि मला याची सेवा करायची आहे, मला याची आराधना करायची आहे, उपासना करायची आहे. मनात कुठलाही स्वार्थ नको, की मी याची भक्ती केली, उपासना केली, हा मला काय देईल? नाही. तर हा जो भाव आहे, तर ही झाली अनन्य भक्ती, की जेव्हा हा भक्तिभाव असतो आणि त्याच्यासाठी आपल्या समोर एक उदाहरण आहे, तुम्हाला चित्रामध्ये दिसतं आहे, की ते गोकुळवासी होते. गोकुळवासी जे होते ते एक शुद्ध आत्मा होते आणि म्हणून शुद्ध असे भक्त होते आणि म्हणून ते त्या गोकुळात तेव्हा त्यांचा जन्म झाला होता, जेव्हा भगवंत अवतीर्ण होणार होते आणि म्हणून त्यांना तो भगवंतांचा सहवास लागला. त्यांना भगवंताबद्दल कुठलंही ज्ञान, तत्वज्ञान काही माहित नव्हतं. पण माझ्या कृष्णासाठी मग ते कृष्णासाठी काही करायला तयार होते. मग त्या लोण्याची चोरी असेल, काहीही, की बाबा ही चोरी आहे, नाही. त्यांच्यासाठी ज्या अनेक लीला आहेत, त्या लीलांमध्ये ते सहभागी झाले. काही त्यांना वाटलं नाही, की जो कृष्ण अ, जे जे काही करायचं ते कृष्णासाठी. तो जे म्हणेल ती पूर्व दिशा. अशा पद्धतीने, की संपूर्ण श्रद्धा, संपूर्ण भक्तिभाव जो होता, की अगदी त्या गोकुळवारमध्ये त्यांच्याच वयाचे सवंगडी सुद्धा होते. मोठे वयस्कर असे त्यांचे गोपी किंवा सगळे जे असतील किंवा त्या गोकुळवासी सर्व जे होते, त्या प्रत्येकांची ती जी श्रद्धा होती, जी कृष्णाप्रती जी श्रद्धा होती, जी तो दृढ विश्वास होता, जी भक्ती, ही अनन्य भक्ती, हा प्रेमभाव, की सगळं त्या कृष्णासाठी, सगळं त्या भगवंतासाठी आणि ही जी आहे ही अनन्य भक्ती. हा जेव्हा की याच्या जो निस्वार्थीपणे आणि केवळ 24/7 मी त्याच्यासाठीच जेव्हा जगायला सुरुवात करेल, ती अनन्य भक्ती आहे आणि असा जो भक्त जो आहे, निश्चितच त्याचा उद्धार होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. स्वतः भगवंत सुद्धा थांबवू शकत नाही. ते त्यांचा उद्धार करतातच करतात. मग आता हे किती कठीण आहे ना, 24/7 भगवंताची भक्ती करा. बापरे! मनात कुठलाही विचार नाही. असं कसं? भौतिक इच्छा किती आहेत? कुठेतरी काहीतरी एखादी तरी इच्छा पूर्ण करायलाच पाहिजे ना भगवंताने. असा कुठेतरी विचार, मग ती अनन्य भक्ती पूर्ण होत नाही किंवा ते थोडं कठीण वाटतं. भगवंत म्हणतात, काही हरकत नाही. आपल्याकडे दुसरा प्रकार आहे, साधना भक्ती. मग आता साधना भक्ती म्हणजे काय आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठायी स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता साधना भक्ती सांगितलेली आहे, की याच्यामध्ये भगवंत सांगत आहेत, की इथे आपल्याला 4 नियम पाळायचे आहेत. म्हणजे साधना भक्ती काय असते? एक प्रकारचा आपला होमवर्क आहे. जे आपल्याला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, की तुला हे सगळं करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण तो होमवर्क करतो ना, आपण अभ्यास केला, होमवर्क केला, की काय होतं, की त्या त्या लेसनमध्ये काय तो लेसन आपला पक्का होतो. आणि मग आपल्याला त्याच्याबद्दलचे कुठलेही क्वेश्चन आन्सर्स विचारले, की आपण परीक्षेमध्ये उत्तम पद्धतीने पेपर सोडवतो. तसंच आहे. आपल्याकडनं हे सगळं पक्कं करून घेत आहेत आणि म्हणून गुरु आपल्या शिष्यांना किंवा सांगत असतात, तुम्हाला हे करायचं. म्हणून प्रभुपादांनी आपल्याला साधना भक्ती दिलेली आहे. मग ते करण्याआधी त्यांनी 4 नियम सांगितलेले आहेत. 4 नियम कुठले आहेत, की ते आपल्याला 4 नियम असे आहेत, की तुम्हाला इव्हन तुम्ही कुठल्या इस्कॉनच्या मंदिरात जरी गेलात किंवा काय किंवा तिथे तुम्हाला माहिती असेल किंवा
तर 4 नियम असे आहेत की आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कुठल्याही पद्धतीचे मांसाहार करायचा नाही आहे, म्हणजे आपल्या आहारावर नियंत्रण पाहिजे. त्याच्यानंतर कुठल्याही पद्धतीचं व्यसन, अगदी चहा कॉफीचं सुद्धा आपल्याला व्यसन नाही करायचं आहे, म्हणजे ते ते एक झालं. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा जुगार खेळायचा नाही आहे, सट्टेबाजी हल्ली जी असते तो करायचं नाही आहे. आणि चौथं म्हणजे अनैतिक संबंध, की कुठल्याही स्त्री किंवा पुरुषाशी अनैतिक किंवा ते लग्नबाह्य संबंध जे आहेत ते ठेवणे. हे 4 नियम तर आपल्याला काटेकोर पद्धतीने पाळायचेच आहेत. मग त्याच्यानंतर पुढचं काय आहे, जेव्हा तुम्ही हे नियम पाळाल, स्वतःवर नियंत्रण आणायची तुम्ही प्रयत्न कराल, मग त्याच्यानंतर पुढचं काय आहे, तर तुम्हाला 16 माळ जप करायचा आहे. रोज तुम्ही 16 माळ जप कराल, तेव्हा तुमच्यामध्ये अंतर्बाह्य शुद्धीकरण होईल. भगवंत काय म्हणत आहेत, तुमचं मन तुम्हाला स्थिर करण्यासाठी ते मदत करेल. आता तुम्ही असमर्थ आहात. तुम्हाला आता कोणी सांगितलं किंवा आता मी तुम्हाला आता हे 1 तासाचं लेक्चर झालं आणि सांगितलं, आपल्याला मन स्थिर करायचं आहे आणि एक 4:30-5 वाजता आपलं हे लेक्चर मधनं आपण बाहेर पडलो आणि नंतर चला मन स्थिर करूया म्हणून म्हटलं, तर आपण करू शकू का मन स्थिर? होईल का आपलं मन स्थिर? नाही होणार की नाही? त्याच्यासाठी आपल्याला एक अभ्यास करायचा आहे, एक सराव करायचा आहे. आणि म्हणून प्रत्येक गुरु जे असतात ते आपल्या शिष्यांना, आपल्या भक्तांना सांगत असतात, की तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही ही असा तुम्ही सराव करा, असा तुम्ही अभ्यास करा. आणि म्हणून भगवंतांनी प्रभुपादांनी आपल्याला 16 माळ जप दिलेला आहे. 16 मंत्र जो आहे, जो सिद्ध मंत्र आहे, चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेला, त्या मंत्राने आपल्याला 16 माळा जप केल्याने काय होणार आहे, आपलं मन स्थिर होणार आहे, मन स्थिर व्हायला मदत होणार आहे, अंतर्बाह्य शुद्धीकरण होणार आहे. आणि मग निश्चितच आपल्यामध्ये परमेश्वराची ओढ जी आहे, जो भाव जो आहे तो त्याच्या प्रती वाढीस लागण्यास मदत होणार आहे. आणि म्हणून ही साधना भक्ती. पण परत पुन्हा तेच आहे, भगवंत किती ऍडजस्ट करतात बघा आपल्या बरोबर. आपल्याला असं वाटतं आपल्यालाच हे सगळं ऍडजस्ट करायचं, खायचे प्यायचे सुद्धा नियम पाळा, परत 16 माळ जप पण करा, किती ऍडजस्टमेंट नाही. पण आपण नाही ऍडजस्ट करत आहोत, भगवंत आपल्यासाठी ऍडजस्ट करतात. बाबा तुला हे पण कठीण वाटतं आहे का? हरकत नाही, माझ्याकडे पुढचा मार्ग पण आहे. आणि म्हणून भगवंतांनी पुढचा मार्ग सुद्धा दिलेला आहे. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही पूर्णपणे अवस्थेवर याल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की नाही, अनन्य भक्ती जमत आहे, हरकत नाही, साधना भक्ती जमत नाही आहे, हरकत नाही. मग आपल्याकडे तिसरा प्रकार आहे, तिसरा टप्पा आहे, निष्काम कर्मयोग. आपण ह्या आधीही शिकलेलो आहोत, की आपण एक श्लोक पाहिलेला आहे, हो की नाही, की ज्याच्यामध्ये भगवंत काय सांगतात, जे काही कर्म करशील, जे काही करशील ते मला अर्पण कर, हो की नाही. मग मला तो श्लोक कुठला आहे आता आपण इथे बघूया. यत् करोषि यदश्नासि यत् जुहोषि ददासि यत् यत् तपस्यासि कौन्तेय तत् मत् कुरुष्वार्पणम्. मत कुरुष्वार्पणम म्हणजे काय, की मला अर्पण कर, ते सर्व ते सर्व मत कुरुष्वार्पणम, मला अर्पण कर. मग तू जे काही करतो आहेस, जे काही खातो आहेस, जे काही अर्पण करतो आहेस, दान करतो आहेस, तुझी जी क्रिया आहे, जी कृती आहे की तू मला अर्पण कर. म्हणजे जेव्हा आपल्याला साधना भक्ती शक्य नाही आहे, अनन्य भक्ती त्याहून कठीण आहे, ते शक्य नाही आहे, मग तुझं जे कार्य जे आहे ते तू मला अर्पण कर, म्हणजे निष्काम कर्म कर. ते तू माझ्या फळाचा त्याग कर आणि मला अर्पण कर. म्हणजे आपण फळाचा त्याग तर करणारच की नाही. आणि अशामुळे निश्चितच हळूहळू तुझ्यामध्ये जी बदल होईल किंवा काय, मग हळूहळू तू साधना भक्तीला लागशील. मग साधना भक्ती केल्यानंतर हळूहळू तू पुढचा टप्पा म्हणजे अनन्य भक्तीला लागशील. पण सुरुवात तर तू याच्यापासून करू शकतो, की जे काही करतो आहे तो माझ्यासाठी कर. इथे आपल्याला दिसत आहे की हे जे आहे पेंटर आपण म्हणू शकतो, तर ते जे काही ते कृष्णासाठी त्यांनी ती सेवा म्हणून ते जो काही खांब आहे किंवा तो मंदिराचा जो काही भाग आहे, तर त्याचं काम त्यांनी घेतलेलं आहे, की भगवंतासाठी काम कर किंवा जे काही करता आहे ते तुम्ही भगवंताला अर्पण करा, त्याच्या फळाची अपेक्षा ठेवू नका.
निष्काम कर्मयोग करा. म्हणजे नक्कीच तुम्हाला अं, तुम्ही हळूहळू तुम्ही पुढे जा. जरुरी नाही की अगदीच अनन्य भक्तीचाच टप्पा घातला पाहिजे. आपल्याला स्टेप बाय स्टेप पण आपण जाऊ शकतो. मग आता हे पण अवघड असेल, तर मग भगवंतांकडे म्हणतात की आपल्याकडे अजून एक मार्ग आहे. चिंता करू नका. आणि मग तो मार्ग काय आहे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हं. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुम् मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता म्हणजे अगदीच भगवंत म्हणतात की काहीच जमत नाही आहे, तेव्हा आपल्याकडे अजून एक पण प्रकार आहे, सकाम कर्मयोग. मग त्याच्यामध्ये काय आहे की आपण सगळंच निष्काम कर्मामध्ये काय सगळंच कर्म भगवंताला अर्पण करा, सगळंच फळ भगवंताला अर्पण करा, असं कसं शक्य आहे? हो की नाही? कठीण वाटतं की नाही हे सगळं करणं? मग भगवंत म्हणतात हरकत नाही. मग तू सकाम कर्मयोग कर. मग तुला जे काही फळ मिळेल, तू फळाच्या इच्छेने का माझी भक्ती करत आहे? अगदीच न करण्यापेक्षा, अगदी नास्तिक होण्यापेक्षा नको. तू थोडा आस्तिक हो. तू सकाम भक्ती कर. सकाम कर्माने का होईना तू माझी भक्ती कर. पण एक काम कर. मग जेव्हा तुला जे काही फळ मिळेल किंवा त्यातला थोडासा भाग तू मला अर्पण कर. म्हणजे आता आपण सपोज आता उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्याला असं वाटतं की नाही आपल्या आईला, आपल्या वडिलांना असं वाटत असतं, की आपल्या मुलाला, आपल्या मुलीला चांगली नोकरी मिळावी किंवा एक आपली पण एक अशी इच्छा असते नाही, चला मला आता ना एक स्वप्न असतं, मला इथे ह्या नोकरी मिळावी किंवा मला ह्या पोस्टवर माझं प्रमोशन झालं पाहिजे वगैरे. आणि मग त्याच्यासाठी आपण कोणाकडे तरी जातो किंवा आपण काहीतरी सांगतो किंवा देवालाच सांगतो, की मला हे झालं पाहिजे. आणि ती गोष्ट मिळाली, आपल्याला झाली. कर्मधर्म संयोगाने आपल्याला ती मिळाली गोष्ट. मग आपल्याला प्रमोशन मिळालं, ती छान नोकरी मिळाली. मग आपल्याला जी काही सॅलरी मिळते, तर त्या सॅलरी मधला, त्या पगारामधला थोडासा भाग आपण भगवंताच्या सेवेसाठी आपण दान करू शकतो. भगवंतासाठी अर्पण करू शकतो. किंवा एखादी आनंदाची गोष्ट घडलेली आहे, आपल्या घरामध्ये लग्न कार्य घडलं आहे किंवा अ, कुठलीतरी एक चांगली गोष्ट घडलेली आहे, तर आपण अन्नदान करू शकतो. हो की नाही? आपण थोडासा भाग आपल्या आनंदातला थोडासा भाग आपण भगवंतासाठी देऊ शकतो. जसं इथे प्रभू रामचंद्रांचे वडील जे आहेत राजा दशरथ, जेव्हा त्यांचा जन्म झाला आणि जेव्हा त्यांच्या हे जे ह्या चित्रामध्ये दिसतं आहे की त्यांचा जो नामकरण विधी होता, तेव्हा त्यांनी संपूर्ण प्रजेला भरभरून सढळ हातांनी दान केलं होतं. म्हणजे त्यांनी त्यांचा जो फळ आहे की त्यांच्या त्यांना मुलगा झाला, पुत्रप्राप्ती झाली. पण नुसती पुत्रप्राप्ती झाली म्हणून स्वतःपुरता आनंदित राहिले का नाही, तर तो आनंद द्विगुणित होण्यासाठी त्यांनी संपूर्ण राज्यभर, संपूर्ण प्रजेला त्यांनी सढळ हाताने दानधर्म केला. म्हणजे आपण काय की आपलं जे काही कर्मफळ, आता ते अर्थात ते दशरथ राजा होते. आपण सामान्य माणसं आहोत. पण आपण जे काही आपल्यामध्ये आहे, जे काही आपल्याला शक्य आहे, तर त्यातलं थोडंफार आपण भगवंतासाठी, त्याच्या कामासाठी आपण अन्नदान म्हणा, तुम्हाला तो यथाशक्ती तुम्ही काहीतरी त्या भगवंतासाठी केलं पाहिजे, असं कुठेतरी भगवंत म्हणत आहेत. आणि त्याच्यानंतर पुढे म्हणत आहेत, की बाबा हे पण शक्य नाही आहे का? मग आपल्याकडे अजून पण वेगवेगळे प्रकार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागात् शान्तिरनन्तरम्. हरे कृष्ण माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनःशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की तुला हे पण शक्य नाही, हे पण शक्य नाही, काही हरकत नाही. मग तू एक काम कर, तू अभ्यास करायला घे. म्हणजे तू ज्ञान ग्रहण करायला घे. म्हणजे तू माहिती संकलन कर. ज्ञान ग्रहण कर म्हणजे काय? तू माहिती संकलित कर, माहिती संकलन कर. हे शास्त्र वाच, हे पुराण वाच किंवा कोणाकडनं तरी ऐक,
प्रवचन जाऊन ऐक, काहीतरी कोणतरी सांगत आहे, काहीतरी कोण शिकवत आहे, मग भागवतम असेल, भगवद्गीता असेल, अजून कुठलं असेल, तर ते तू ऐक, ते तू वाच. म्हणजे तू माहिती संकलन, तू ज्ञान ग्रहण करायला सुरुवात कर. जेव्हा तुझ्या माहिती संकलित होईल, म्हणजे एक कुठेतरी आपल्याला ओळख होते, काहीतरी आपल्याला जे आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. म्हणजे काय की आपल्याला त्या गोष्टीची माहिती होते. आणि मग जेव्हा आपण त्या माहितीचं आपल्याला कळलं की नाही, हा हे कोणतरी है ना, यांना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे परमपिता आहेत, हे जगद्गुरु आहेत. त्यांच्याकडे त्यांना नमस्कार करायचा असेल, त्यांची उपासना करायची असेल, तर आपल्याला हा हा जप करायचा आहे किंवा त्यांची कशी सेवा करायची हे कळलं. हे कुठेतरी माहिती मिळाल्यानंतर आपण काय करायला पाहिजे, मग त्याचं आपण माहितीचं त्या ज्ञानाचं अनुशीलन, म्हणजे आपण ते कुठेतरी थेअरी तर कळली, मग प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन. मग चला उठा, एक सकाळी उठलो, मग एक तुळशी माळा घेतली, मग नामजप करायला लागलो. एक माळ तर एक माळ, 2 माळ तर 2 माळ, पण ऍटलिस्ट आपण हातात माळ घेतली. जेव्हा नामजप करतो, जेव्हा ते ज्ञान, जी माहिती संकलित केलेली आहे, त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन करतो, तेव्हा हळूहळू तो नामजपच सगळं काय म्हणतात ते त्याचं हे करतो, कार्य करतो. म्हणजे तो नामजप करायला लागला की आपल्यामध्ये आपोआप अंतर्बाह्य शुद्धीकरणाला सुरुवात होते. पण ती लगेच होत नाही की चला आज मी ना 1 माळ जप केला, मला सांगितलं होतं. लगेच उद्या येऊन जर उठून मला कोणी प्रश्न विचारला, मी काल तर केला होता, पण माझ्यात तर काही शुद्धीकरण झालं नाही. त्याला आपल्याला तेवढा वेळ देणं गरजेचं आहे, तेवढं मनोभावे, मनात कुठलाही विचार न आणता करणं गरजेचं आहे. पण प्रभुपाद हे पण सांगतात, त्याला रडार चॅन्टिंग म्हणतात, की मनात असंख्य विचार आहेत, पण तरीही माळजप करत राहायची. कारण की आज विचार येतील, उद्या येतील, परवा येतील, महिनाभर येतील, अजून 6 महिने येतील. पण कुठला तरी एक दिवस असा येईल की मनात कुठलाही विचार नसेल. तोवर आपण सुद्धा त्याच सचोटीने तो प्रयत्न चालू ठेवायचा. आपोआप आपलं मन स्थिर होतं. सुरुवातीच्या काळात मनात विचार येणार, त्याला प्रभुपादांनी रडार चॅन्टिंग असा शब्द वापरलेला आहे. पण आपण आपलं हे सोडायचं नाही. म्हणून म्हणून इथे म्हटलं आहे की तुम्ही ज्ञान घ्या, ज्ञानाचं अनुशीलन करा आणि अशा पद्धतीने तू माझ्याशी संलग्न हो किंवा माझ्या भक्ती मार्गाला लाग, माझी उपासना कर. आणि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, असं भगवंत सांगतात. मग तू नुसतं ज्ञान घेण्यापेक्षा तू ध्यान कर. ध्यान कर म्हणजे माझी उपासना फार सचोटीने कर. ध्यान ही ज्ञानाच्या पुढची पायरी आहे की नाही. नामजप नुसतंच करायला लागलं, पण तो ज्ञानाचं ध्यान केव्हा होईल, तो नामजपाचं ध्यान केव्हा होईल, जेव्हा संपूर्ण मनोभावे आपण कुठलीही आसक्तीशिवाय आपण भगवंताची उपासना आराधना करतो आहे, मग ते ध्यान आहे, हो की नाही. आणि मग त्या ध्यानापेक्षा, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ, ध्यानापेक्षा कर्मफळाचा त्याग श्रेष्ठ. मग जे काही कर्म करतो आहे, त्या कर्मकांड नको करू नुसतं, मग कर्मयोग कर. म्हणजे कर्मफळाचा त्याग कर, म्हणजे भगवंताला अर्पण कर, कर्मफळाचा त्याग कर, निश्चितच त्या कर्मकांडाचा कर्मयोग होईल. ते याच्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहे, असं भगवंत सांगतात. म्हणजे कुठली तरी प्रकार, कुठल्या तरी पद्धतीने तू माझ्यापासून दूर जाऊ नको, तू मला माझी भक्ती कर, माझी उपासना कर. निश्चितच क्रमशः आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, परवा नाही तर कधीतरी, पण पुढे कधी नाही तर ह्या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात, कुठल्या तरी जन्मामध्ये तू माझा भक्त होशील. पुढच्या हळूहळू तू तुझी प्रगती साधशील आणि माझ्या वैकुंठ धामापर्यंत येतील. आणि त्यासाठी भगवंतांनी एक नाही अनेक प्रकार आपल्याला सांगितलेले आहेत, की बाबा कुठल्या तरी मार्गाने तू माझ्यापासून दुरावलेला आहेस, तू माझाच अंश आहेस, तर यातला कुठलाही मार्ग स्वीकार, पण तू माझ्यापर्यंत ये, असं भगवंत सांगता आहेत. आणि मग त्याच्यानंतर ते भगवंताच्या आवडीचे कोण भक्त आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मीत अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुख दुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपण नवविधा भक्तीचे प्रकार पाहिले आहेत. श्रवणम, कीर्तनम, त्याच्यानंतर स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम, आत्मनिवेदनम, हे आपण 9 प्रकार पाहिले आहेत. तसेच भक्तीच्या सुद्धा पायऱ्या आहेत. जसा भक्त आहे एक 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 पायरी चढत जातो. मग पहिली आहे श्रद्धा,
त्याच्यानंतर साधू संग, संत संग ज्याला आपण म्हणू शकतो, भजन आहे, अनर्थ निवृत्ती म्हणजे आपल्याला जे षड्रिपूंनी आपण वेढलेलो आहोत की नाही, त्याचं आवरण आपल्या आजूबाजूला आहे, तर त्याची निवृत्ती, त्याच्यापासून आपण त्याच्यावर नियंत्रण आणणं. त्याच्यानंतर रुची किंवा निष्ठा, त्याच्यानंतर आसक्ती, त्याच्यानंतर भावभक्ती आणि सगळ्यात शेवटी प्रेमभक्ती. भावभक्ती आणि मग त्याच्यानंतर प्रेमभक्ती आणि जो प्रेमभक्तीत असतो तोच अनन्य भक्ती युगातला भक्त असं आपण असं म्हणतो. आणि त्याच्यानंतर आपला उद्धार होणं किंवा ह्या संसारातून आपल्याला मुक्ती मिळण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आपण जी भरत महाराजांची गोष्ट ऐकली होती, आपण भरत महाराजांची गोष्ट ऐकली होती आणि अजून कुठली ऐकली होती बरं? तर भरत महाराज हे भावभक्ती हे त्यांची जी भक्ती जी होती ती भावभक्ती होती. आणि त्या स्टेजला असताना सुद्धा त्यांना त्या पाडसाचा मोह त्यांना आवरला गेला नाही किंवा त्या त्या पाडसाच्या मोहात पडले आणि कुठेतरी भक्ती मार्गामध्ये अडसर निर्माण झाला किंवा अडसर म्हणण्यापेक्षा की कुठेतरी त्यांचं विधा एकीकडे पूजा अर्चा करत आहेत, एकीकडे त्या पाडसाची काळजी, त्यामुळे संपूर्णपणे मन आपलं संलग्न करू शकले नाहीत आणि म्हणून त्यांना 2 जन्म अजून घ्यावे लागले, हो की नाही? तर आता इथे आपल्याकडे हे जे उदाहरण आहे हे सुदामांचं उदाहरण आहे, की जो जीवांचा द्वेष करत नाही, जीवांचा मित्र आहे. त्याच्यानंतर कुठलाही अहंकार नाही. तर हे सगळे सुदामामध्ये असलेले गुण आहेत, की सुदामा जे होते, की त्यांच्याकडे अन्नान्न दशा होती, 18 विश्व दारिद्र्य होतं आणि त्यांचा मित्र कोण? तो द्वारकाधीश. म्हणजे विचार करा, की की इव्हन त्यांची पत्नी, त्यांची मुलं, की त्यांना सुद्धा खाण्यापिण्याची रोजची पडलेली होती. तर अशांना सुद्धा की ते त्यांना सांगत होते, की नाही त्याची इच्छा असेल, त्याची कृपा असेल, तर आपल्याला सगळं काही मिळेल. पण आपण अजून पण त्याची भक्ती करू शकतो किंवा आपण अजूनही त्याचा कुठेही भक्तीमध्ये त्यांच्या किंतु परंतु आला नाही किंवा त्यांनी अडथळा आणला नाही, की तेवढ्याच सचोटीने ते भगवंताची भक्ती करत राहिले. मग सुख असेल, दुःख असेल, त्यांना काही फरक पडला नाही. त्यांच्यातला समभाव जो आहे तो टळला नाही, की बाबा मला काय दुःख दिलं, की मी आता सुखी आहे, मग कशाला आता भगवंताचं नाव घ्यायचं वगैरे असा कुठलाही विचार नाही. सदैव जे दृढ निश्चयाने, की एक ना एक दिवस माझा भगवंत माझ्यावर निश्चित कृपा करेल किंवा असा जो आहे, असा जो माझ्या भक्तीमध्ये संलग्न आहे, असा जो भक्त आहे तो माझा प्रिय आहे, म्हणजे भगवंताला प्रिय आहे असं इथे सांगता आहे, की त्याच्यामध्ये संयम आहे, त्याच्यामध्ये समाधान आहे, त्याच्यामध्ये क्षमाशील भावना आहे. मन आणि बुद्धी या दोघींवर नियंत्रण आहे. बुद्धीच्या हातातला लगाम म्हणजे मन आहे. मनावर नियंत्रण असेल तर इंद्रियांवर नियंत्रण आहे. म्हणजे निश्चित आपण भगवान असा जो कोणी भक्त आहे तो माझा प्रिय भक्त आहे असं कुठेतरी भगवंत सांगत आहे. आणि मग पुढे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कुठल्याही समोर परिस्थिती आली तरी जो उद्विग्न होत नाही आणि भय, चिंता याच्यासाठी आपल्याकडे प्रल्हाद महाराजांचंही उदाहरण आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ध्रुव बाळांचं उदाहरण आहे. इथे एक शेजारच्या चित्रात आपल्याला दिसत आहे, की इथे तुम्हाला दिसत असेल तर सती माता जी आहे, तर सती माता आणि भगवान शिवशंकर, तर ते एकदा बसलेले आहेत आणि शिवशंकर जे आहेत ते भगवंतांच्या लीलांचं वर्णन करत आहेत किंवा भगवंताबद्दल सांगत आहेत आणि सगळे मग्न होऊन ऐकत आहेत. ऋषीमुनी दिसत आहेत, नारद मुनी दिसत आहेत आणि व्यासदेव आहेत, तर सगळेच आहेत आणि भगवंत जे आहेत ते त्या भगवंतांच्या लीलांचं वर्णन करत आहेत म्हणा किंवा भागवतम बद्दल कथन करत आहेत आपण असं म्हणू शकतो. आणि सगळे खूप अगदी त्या ट्रान्स मध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये ते गुंग झालेले आहेत आणि त्याच ह्याच्यामध्ये सती माताजी सुद्धा त्यांच्या बरोबर आहेत आणि सती माताजी त्यांच्या मांडीवर बसलेल्या आहेत भगवान शिवशंकरांच्या. तर आपल्यासाठी हे शरीर, आत्मा ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत किंवा आपल्यासाठी जे भगवंत असतात किंवा जे देव असतात त्यांच्यासाठी ते
कुठल्याही ते त्या बॉडीली फॉर्म मध्ये नसतात आणि त्यामुळे काय होतं की ते त्या ट्रान्स मध्येच असतात आणि हे सगळं सुरू आहे आणि एकदा काय होतं की ते सुरू असताना चित्रकेतू जे आहे ते तर ते एकदा तिकडनं जात असतात आणि मग चित्रकेतू जाताना ते सुद्धा की इथे शिवशंकर काहीतरी सांगता आहेत आणि म्हणून त्यांचं लक्ष जातं आणि ते पण ऐकतात आणि भगवंताच्या लीला आहेत. त्यामुळे भगवंताच्या लीला ऐकता ऐकता आपल्या चेहऱ्यावर असं हसू येतच की नाही, कारण की भगवंताच्या लीलाच अशा आहेत की तो आनंद म्हणा, ते स्मित हास्य म्हणा, आपल्या चेहऱ्यावर उमटतच उमटतं. आणि असंच कुठेतरी काहीतरी चित्रकेतू यांचं झालं आणि तेवढ्यात ते हसले आणि सती माताजींचं लक्ष गेलं आणि सती माताजींना वाटलं की हे आम्हाला हसतायत, हे मला हसत आहेत आणि त्यामुळे त्यांनी त्वरित त्या चित्रकेतू यांना शाप दिला आणि पण की तुझा वृत्तासूर म्हणून तू मृत्यूलोकामध्ये जन्म घेशील. पण चित्रकेतू हे जराही उद्विग्न झाले नाहीत किंवा जराही त्यांना वाईट वाटलं नाही. तो शाप जो आहे तो त्यांनी वरदान म्हणून स्वीकारला आणि तशा पद्धतीने त्यांनी तो वृत्तासूर म्हणून त्याचा त्यांनी जो काही जन्म जो आहे तो त्यांनी घेतला. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की तुमच्या आयुष्यात कुठलंही दुःख आलं किंवा कुठलीही परिस्थिती ओढावली तरी भगवंताशी तुम्ही किती संलग्न आहात, किती एकनिष्ठ पद्धतीने, किती दृढ श्रद्धेने, किती भावनेने तुम्ही त्यांची आराधना करता आहात, पूजा करता आहात. काहीही समोर आलं तरी ते त्याचीच इच्छा आहे म्हणून ते स्वीकारता आहात. असा जो कोणी विचार करणारा आहे, असा भक्त मला प्रिय आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे पुन्हा सुदामा यांचं उदाहरण आहे. दृढ व्रत किती होतं त्यांचं. इथे दृढ व्रत हा आपल्याला हे जास्त आपल्याला की ह्या श्लोकामध्ये की भगवंतासाठी की भगवंताची उपासना, भगवंताची आराधना हे कुठेतरी त्यांनी व्रत घेतलेलं आहे. त्याच्यामुळे की कुठल्याही दैनंदिन, कुठल्याही भौतिक कितीही तुम्हाला संकट आली, काही आलं तरी त्याला बाजूला सारून किंवा त्याच्याकडे फारसं लक्ष न देता किंवा फारसं वाहवत न जाता आपलं व्रत काय आहे? आपल्याला भगवंताची भक्ती करणं, भगवंताची उपासना करणं, भगवंताची सेवा करणं आणि त्याच पद्धतीने वाटचाल करणं किंवा तेच करणं. तर असा जो कोणी आहे तो माझा भक्त आहे, असं इथे भगवंत सांगत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की खूप आनंद किंवा खूप दुःख. आता आपल्याकडे इथे भक्त प्रल्हादांचं उदाहरण आहे. भक्त प्रल्हाद आपल्याला माहिती आहे की अगदी लहान वयामध्ये हल्लीच्या मुलांना तर त्या वयात काही समजतही नाही. आई वडिलांच्या मागे पुढे करत असतात. पण त्या वयामध्ये भक्त प्रल्हाद यांना ते केवळ आणि केवळ त्या भगवंताचं नामस्मरण करत होते किंवा त्यांचे भक्त होते म्हणून त्यांचे वडील त्यांच्या जीवावर उठले होते. एक नाही, दोन नाही, अनेक अत्याचार जवळजवळ रोज त्यांच्यावर अत्याचार करत होते. विविध शस्त्रांनी, विविध वेगवेगळे मोठमोठे असुर त्यांच्या पुढे त्यांचे जे अनुयायी आहेत त्यांना मारण्यासाठी पाठवत होते. ते अगदी हत्तीच्या पायापासून चिरडण्यापासून किंवा मोठ्या डोंगरावरून खाली दरीत ढकलण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली होती. पण अशा गोष्टी किंवा अशा याच्यात सुद्धा त्यांनी भक्त प्रल्हादांनी आपलं जे दृढ व्रत आहे किंवा आपला जो संकल्प आहे किंवा भगवंताबद्दल प्रतीची श्रद्धा आहे, जी आस्था आहे, तर ते जे आहे ती त्यांनी कुठेही ढळू दिली नाही किंवा कमी होऊ दिली नाही. आणि असा जो कोणी आहे जो मला प्रिय आहे, पुन्हा असं भगवंत इथे सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो,
जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग आता इथे भगवंतांनी सांगितलं आहे की जो शत्रू मित्र सगळीकडे मानापमान शीत उष्ण म्हणजे काहीही असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये जो माझी भक्तीमध्ये संलग्न आहे. मग आता तुम्हाला इथे शेजारच्या चित्रात एक उदाहरण आहे, ती एक गोष्ट आहे म्हणजे ती सांगते मी. अंबरीश महाराज अंबरीश महाराज हे रघु म्हणजे इक्ष्वाकू वंशाच्याच कुळातले एक आहेत. ते पण भगवंताचे भक्त असतात, ते पण भावभक्ती ह्या स्टेज पर्यंत असतात आणि खूप भगवंताची भक्ती करत असतात. एकादशीचा एकदा त्यांचा उपवास असतो आणि त्या उपवासाच्या वेळेस त्यांच्याच राज्यामध्ये दुर्वासा मुनी आलेले असतात. दुर्वासा मुनी मग ते म्हणतात की आपण एकत्रच उपवास सोडूया. एकादशीचं पारणं जे द्वादशीला सोडतात, तर त्याची काय एक वेळ असते, कालावधी असतो. तर त्या वेळेमध्ये तो उपवास सोडावा लागतो. तर दुर्वासा मुनी म्हणतात, "ठीक आहे, पण मी माझं स्नानादी कर्म आटोपतो आणि येतो." आणि ते जातात नदीवर स्नान करायला. पण काही केल्या ते वेळेत पोहोचू शकत नाही किंवा काय. तर त्यांचे जे अंबरीश महाराजांचे जे मंत्री आहेत, तर ते त्यांना सजेस्ट करतात किंवा त्यांना सांगतात, की तुमचा उपवास आहे कालचा आणि ते निर्जली असा उपवास करत होते. ते पाणीही ग्रहण करत नव्हते. तर तुम्ही ॲटलीस्ट पाणी तरी घ्या आणि मग तुम्ही भोजन अ, अ, जे दुर्वासा मुनी आहेत त्यांच्यासोबत करा. तर अंबरीश महाराज म्हणतात नाही, की येऊ दे त्यांना आणि अतिथी देवो भव. तर त्यांच्याशिवाय आपण कसं उपवास सोडणार किंवा कसं काय? तर ते म्हणतात तुम्ही पाणी तरी ग्रहण करा कारण की वेळ निघून चाललेली आहे. तेवढ्या कालावधीत तुम्हाला उपवास सोडणं गरजेचं आहे. आणि म्हणून कुठेतरी अंबरीश महाराजांनी ते पाणी घेतात किंवा स्वीकार करतात आणि तेवढ्याच तिकडनं ते दुर्वासा मुनी येतात. आणि दुर्वासा मुनी म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, की क्रोधाग्नी म्हणजे क्रोधावर त्यांचं नियंत्रण नाही किंवा आणि हेच ते कुठेतरी बघतात, की दुर्वासा मुनी राज्यात असताना की त्यांनी सांगितलं, की आपण येतो आहे, मी स्नान करून येतो आणि आपण उपवास सोडतो आहे. हे सगळं करत असताना अंबरीश महाराजांनी कसं म्हणजे पाणी कसं ग्रहण करत आहेत ते आणि त्यामुळे त्यांना खूप राग येतो आहे किंवा खूप त्यांना की हे कसं शक्य आहे आणि म्हणून त्यांनी काय केलं की त्यांनी त्यांना शाप दिला किंवा आणि त्यांना एक शाप दिला म्हणजे त्यांनी एक राक्षस निर्माण केला आणि त्यांच्या पाठी पाठवलं की तुझा आत्ताच्या आत्ता हा राक्षस वध करेल म्हणून आणि अंबरीश महाराज जे होते ते भगवंताचे भक्त होते, की जी परिस्थिती आली त्याच्याने काही फरक पडत नाही. ते राम महाराज होते त्यांच्या हातात कुठल्याही शस्त्राने ते त्याचा वध करू शकत होते. पण त्यांनी असं काही केलं नाही. ते भगवंताची आराधना करायला लागले किंवा नामजप घ्यायला लागले. मग हे हे भगवंतांनी कुठेतरी बघितलं किंवा काय तर आपल्या भक्तासाठी भगवंत नेहमीच धावून येतात आणि म्हणून त्यांनी त्यांचं सुदर्शन चक्र सोडलं. मग त्या समोर ते सुदर्शन चक्र आलं आणि मग काय ते सुदर्शन चक्राने त्या राक्षसाचाही वध केला आणि ते सुदर्शन चक्र त्या दुर्वासा मुनींच्या मागे लागलं. मग ते दुर्वासा मुनी इकडे तिकडनं पळत सुटले आधी ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेवांकडे गेले तर ब्रह्मदेव म्हणतात याच्यावर सुदर्शनवर माझ्याकडे काही तोड नाहीये सुदर्शन चक्रांवर. तुम्ही बघा भगवान शिवशंकर यांच्याकडे जाऊन बघा तर ते काही तुम्हाला सांगू शकतील. जेव्हा भगवान शिवशंकरांकडे जातात तेव्हा ते पण तेच उत्तर देतात. याच्याकडे माझ्यावर काही तोड नाही आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही महाविष्णू यांच्याचकडे जा आणि तेच काहीतरी करू शकतात. आणि मग ते विष्णूंकडे जातात. विष्णू म्हणतात, "माझं सुदर्शन चक्र आहे, आता मी ते सोडलेलं आहे. आता मी याच्यात काहीही हस्तक्षेप करू शकत नाही. आता याच्यात काही करायचं असेल तर तू अंबरीश महाराज करू शकतील. तू माझ्या भक्ताला शरण जा कारण की तू त्याला त्रास दिलेला आहे. आणि माझ्या भक्तासाठी मी काहीही करायला तयार असतो. त्यामुळे मी आता सुदर्शन चक्र सोडलेलं आहे. हे मी आता परत नाही घेऊ शकत." आणि मग पुन्हा ते अंबरीश महाराजांकडे जातात. आणि मग अंबरीश महाराज तेव्हा त्यांना त्या सुदर्शन चक्राला थांबवण्याची आणि परत जाण्याची विनंती करतात, अर्ज करतात आणि अशा पद्धतीने दुर्वासा मुनींचे प्राण वाचतात. पण म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे, की जो
आता इथे अंबरीश महाराज जे आहेत की त्यांच्या प्राणांवर बेतली होती, तरीही त्यांनी त्यांची भक्ती जी आहे, त्यांची विश्वास, त्यांचा श्रद्धा जी आहे ती त्यांनी ढळू दिलेली नाही. तर असे जे भक्त आहेत की जे कुठल्याही शीत उष्ण सुख दुःख म्हणजे आपल्याला जे त्रिताप जे भगवंतांनी सांगितलेले आहेत थोडक्यात, की जे अधिभौतिक, अधिदैहिक आणि आध्यात्मिक किंवा अधिजैविक जे आहेत, तर ते हे त्रिताप जे आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला कुठलाही काहीही झालं तरीही आपल्याला काय म्हणतात की फरक पडत नाही. तर असा जो भक्त आहे तो मला प्रिय आहे, असं भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं आता आपण पाहिलं की जे कुठल्याही प्रकारे भक्ती सेवेच्या मार्गाचं अनुसरण करत आहेत, म्हणजे जे त्रिताप जे आहेत ते अधिदैहिक, अधिदैविक आणि भौतिक, तर याच्यामध्ये कुठलाही त्यांना काहीही फरक पडत नाही आहे आणि ते भगवंतांशी संलग्न राहत आहेत. संपूर्ण श्रद्धेने भगवंताला श्रद्धेने भगवंताशी संलग्न राहत आहेत की आणि भगवंताचं सर्वोच्च ध्येय म्हणजे संबंध, अभ्युदय, प्रयोजन, की आपला आणि भगवंतांचा काय संबंध आहे, तर आपण भगवंताचे अंश आहोत. मग आपलं प्रयोजन काय आहे, की भगवंताची भक्ती करणं, त्याच्यानंतर त्यांची उपासना करणं, सेवा करणं, हा जो आपला स्थायी भाव जो आहे, मनोभाव आहे, ते करणं. आणि आपलं प्रयोजन काय आहे, तर सगळ्यात शेवटी आपल्याला मोक्षधामामध्ये, वैकुंठ धामामध्ये परत जाणं, जे आपण तिथून दुरावलेलो आहोत. तर असं हे जे बनवतात, तर ते असे भक्त जे मला प्रिय आहेत, असं कुठेतरी इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग आपण आजच्या भागात काय पाहिलं, इथे अजून एक गोष्ट आहे बिल्वमंगल ठाकूर यांची. तर माझ्या मते आता आपल्याला आज आपला वेळ झाला आहे, तर ती गोष्ट मी तुम्हाला परत एकदा सांगेल, की ते पण एक उदाहरण आहे. कारण की अनेक उदाहरणं आहेत आजच्याही अनेक गोष्टी आहेत आजच्या आपल्या ह्या याच्यामध्ये अध्यायामध्ये. तर आपण आता वेळेला थोडंसं आपण पाळूया. तर म्हणून मग आपण इथे मी आजचा अध्याय संपवते आहे. आपण आजच्या अध्यायामध्ये काय पाहिलं आहे, की अव्यक्त निर्विशेष ब्रह्मावर भक्ती. म्हणजे आपण अर्जुनाचा जो प्रश्न होता, की सगुण रूपावर की निर्गुण रूपावर, तर कशावर पूजा करायची, तर भगवंतांनी सांगितलं, माझ्या सगुण रूपावर जर तुम्ही पूजा केली, व्यक्ती स्वरूपावर जर पूजा केली, तर अशी पूजा ही नेहमीच सर्वश्रेष्ठ आहे. मग ती कशी करावी, भक्ती कशी करावी, मग त्याचे विविध प्रकार भगवंतांनी सांगितले, की तुला हे जमत असेल तर हे कर, ते जमत असेल तर ते कर. असे विविध प्रकार कुठेतरी भगवंतांनी आजच्या ह्याच्यात सांगितले. आणि मग कृष्णाला प्रिय असलेले, मग भगवंताला प्रिय असलेले गुण, माझ्या असे कुठले गुण भक्तामध्ये पाहिजेत, मग ते वेगवेगळ्या भक्तांची उदाहरणं आपण आजच्या अध्यायामध्ये पाहिलीत. आणि अशा पद्धतीने इथे आपला भक्ती योग हा संपलेला आहे. म्हणजे भगवद्गीतेचा दुसरा पडाव, दुसरा टप्पा आपण इथे आज संपवलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.